बुलाते लोग प्यार से दस आनंद मुझे नाम से, बुलाते लोग प्यार से दस आनंद मुझे नाम से। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल एस पी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। मित्रांनो, खूप दिवस झाला आपण आपल्या वॉइस ओव्हर व्हिडिओ केला नव्हता। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो नेमआर्ट व्हिडिओ एडिटिंगवरती होणार आहे। तर तो व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला फक्त काइनमास्टर एकाच ॲपची गरज लागणार आहे। तर त्या ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अगदी फ्रीमध्ये आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला जो व्हिडिओ वापरायचा आहे तो व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करायचा आहे। आणि त्या व्हिडिओच्या झिप फाईलचा पासवर्ड जो आहे तो व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्णपणे पहा। आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा। तर मित्रांनो, चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला 3 वर्तुळ दिसत आहेत, त्यातील मधल्या वर्तुळावरती टच करायचं आहे आणि 16x9 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर आपल्याला अशी ब्लॅक स्क्रीन दिसेल, त्यानंतर मीडियावरती टच करून मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि तिथून तुम्ही डाउनलोड केल्यानंतर ती ओपन करण्यासाठी तुम्हाला एका पासवर्डची गरज आहे आणि तो पासवर्ड मी पूर्ण व्हिडिओवरती दिलेला आहे। तर व्हिडिओ पूर्ण पहा। आपला हा व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला लेअरवरती टच करून आपल्याला टेक्स्टवरती टच करायचं आहे आणि आपलं नाव जे आहे, कुठल्या नावाचं आपण बनवायचं ते नाव आपण इथे टाईप करायचं आहे। मी आत्ता माझं नाव आहे ते टाईप करत आहे। त्यानंतर ओकेवरती टच करायचं। ओकेवरती टच केल्यानंतर आपलं आहे नाव जे आहे ते अशा प्रकारे दिसेल। त्यानंतर ते थोडं मोठं करून ही खाली जी लाईन आहे कलरची त्यावरती घ्यायचं आहे आणि त्यानंतर डबल एवरती टच करून आपल्याला तिथून फॉन्ट सिलेक्ट करायचा। फॉन्ट तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुमच्याजवळ कोणता फॉन्ट असेल तो तुम्ही घेऊ शकता। त्यानंतर मी हा फॉन्ट निवडलेला आहे। त्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे आणि आपली ही जी लेअर आहे ते पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची। त्यानंतर ह्या नावावरती टच करून इन ॲनिमेशनवरती जाऊन आपण इथून कोणताही एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे, कोणताही म्हणजे तुम्हाला जो आवडेल तो। मी इथे आत्ता वाईप राईट हा घेत आहे आणि तो जवळपास 3 ते 4 किंवा 5 सेकंद घेतला तरी चालेल, किंवा त्यामुळे काय होईल, आपला जो इफेक्ट आहे तो असा स्लो त्याला दिसेल। त्यानंतर ओकेवरती टच करायचा आहे आणि आपला फॉन्ट जो आहे तो आणखीन थोडा मोठा करायचा आहे, म्हणजे योग्य असा दिसेल। त्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे आणि आपल्याला दुसरी स्टेप जी आहे ती म्हणजे तुम्हाला अजून एक व्हिडिओची लिंक तुम्हाला दिलेली आहे, त्यावरून व्हिडिओ डाउनलोड करून तो व्हिडिओसुद्धा इथे ॲड करून घ्यायचा आहे। तर तो व्हिडिओ जो आहे तो आपल्या टेक्स्टमध्ये कलर भरण्यासाठी आहे। तर तो व्हिडिओ तुम्ही इन्सर्ट करून घ्यायचा आहे त्यावरती आणि त्यानंतर थोडंसं पुढं जायचं आहे आणि इथे क्रॉपिंगवरती टच करून आपला जो व्हिडिओ आहे तो थोडासा क्रॉप करून असा घ्यायचा आहे। त्यानंतर ओकेवरती टच करायचा आहे आणि तो व्हिडिओ असा लहान करून आपल्या टेक्स्टवरती बसेल इतकाच ठेवायचा आहे आणि राहिलेला भाग जो आहे तो क्रॉपिंगमधून असा कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर ओकेवरती टच करायचा आहे। त्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे वरचा तो ॲड करून झालेला आहे। त्यानंतर त्यावरती टच करून ते खाली ब्लाइंडिंगचं ऑप्शन दिसत आहे, तर त्या ब्लाइंडिंगच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि इथे मल्टिप्लाय स्क्रीनच्या वरती मल्टिप्लाय ऑप्शन आहे त्यावरती टच करायचा आहे, म्हणजे आपला जो कलर आहे तो फक्त आपल्या टेक्स्टमध्ये ॲड होईल। त्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे आणि थोडंसं पुढे घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला जो कलर आहे तो आपल्या टेक्स्टवरती आलेला आहे। त्यानंतर इथं सर्वात लास्टला या व्हिडिओवरती टच करून इथं कात्रीच्या चिन्हावरती टच करायचं आहे आणि ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेड यावरती टच करून राईट साईडचा भाग जो आहे तो काढून टाकायचा आहे पूर्णपणे। त्यानंतर आपला व्हिडिओ जो आहे तो तयार झालेला। तुम्ही जर यूट्यूबर असाल किंवा एडिटर असाल, तुमचा लोगो जर यावरती ॲड करायचा असेल तर तुम्ही लेअरवरती टच करून इथे मीडियावरून तुमचा लोगो आहे तो तुम्ही ॲड करू शकता आणि कुठेही इथे ठेवू शकता। त्यानंतर मित्रांनो, यात आणखीन काही इफेक्ट द्यायचे असेल तर तुम्ही देऊ शकता। मी आत्तापुरते इतकंच इफेक्ट देत आहे। त्यानंतर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी इथे शेअरचे ऑप्शन दिसत आहे, पण त्याआधी तुम्हाला जर ह्या व्हिडिओमध्ये एखादं गाणं ॲड करायचं असेल तर ऑडिओवरती टच करायचं। ऑडिओवरती टच करून तुम्हाला येथील कोणते तुम्ही सॉन्ग जे आहे तुमच्या आवडीचं ते तुम्ही ॲड करून घेऊ शकता। तर मी आता राहून हे सॉन्ग इन्सर्ट करून घेत आहे। कॉपीराईटमुळे ते मी सॉन्ग कदाचित काढूनही टाकेल किंवा ठेवेल, तर ते सॉन्ग तुम्ही इन्सर्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथं प्लसवरती टच करून हे सॉन्ग जे आहे ते पूर्णपणे असं ड्रॅग करून आपल्या व्हिडिओवरती घ्यायचं आहे पूर्णपणे आणि त्यानंतर आपला व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी इथे शेअरच्या ऑप्शनवरती टच करून इथे तुम्हाला कोणती साईज हवी आहे 720 किंवा 1080 पिक्सेल ते निवडून इथं फ्रेम रेट जो आहे तो 30 ठेवायचा आहे। त्यानंतर इथे बिट रेट जे आहे ते 4 किंवा 5 ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओची साईज जास्त होणार नाही आणि व्हिडिओ HD दिसेल। त्यानंतर एक्सपोर्टवरती टच करून आपला व्हिडिओ जो आहे तो सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन व्हिडिओसहित। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।